हॅलो फ्रेंड्स, मी रेश्मा मॉमचं मॅजिकमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या आठवड्यात आम्ही गेलो होतो सिंहगडला, म्हणजे बहिणीकडे गेलो होतो पुण्याला. तर आम्ही सिंहगडला सुद्धा गेलो होतो. तर तिथे सिंहगड जेव्हा आम्ही बघितला तेव्हा तिथे जे आजोबा आहेत, जे सिंहगडचा इतिहास सांगतात, तर ते आजोबा आम्हालाही भेटले होते. यूट्यूबवरही त्यांचे अनेक व्हिडिओ आहेत, तर ते आम्हाला भेटले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला मी दाखवतो. तसेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये सिंहगडचा पूर्ण माहितीचा व्हिडिओ येणार आहे. तर आजचा व्हिडिओ आणि पुढचा व्हिडिओ पण पूर्ण पहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रायबाचं लग्न होतं. रायबाच्या लग्नाची अक्षता देण्याकरता तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांकडे आले होते राजगडाला. आणि मग या गडाचा मुद्दा होता, कारण हा गड तहात गेलेला होता. पुरंदरच्या तहात 23 किल्ले दिले. राजाच्या शिंगाला तह केल्याच्या नंतर करार झाला. त्या करारामध्ये गेल्यावर ही खोर मोठी खूप खंत होती स्वराज्याची. तर स्वराज्याची ही अस्मिताच होती, नुसत्या महाराष्ट्रापुरती नसून ही जगाची अस्मिता होती. फक्त ही स्वराज्याची जखम भरून घेण्याकरता तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलवणं केलं होतं. आणि खाऊच्या मिठाईच्या पेटाऱ्यातून शिवाजी महाराजांनी शंभूराजे निसटले बाहेर. आणि त्या ठिकाणाला आग्र्यामध्ये तो मदारी मेथर आणि हैदर अली होते. तेव्हा ते महाराजांना जे काय औषध उपचार करण्याकरता गेलेले असताना ते काही पुन्हा आलेच नाही त्याच्या दरबारामध्ये औरंगजेबाच्या. ते निसटले बाहेर. आणि निसटल्याच्या नंतर शिवाजी महाराज संन्याशाच्या वेशामध्ये शिवाजी महाराज धडक राजगडाला आले. आणि हा किल्ला बोटानं दाखवला जिजाबाईंनी. तर इथे शत्रूचा दोष पडकत होता. इथं उदयभूमीचा महाल होता. हा बाले किल्ला आहे. हा बाले किल्ला आहे. शिवाजी महाराज तिकडे होते, जिजाबाई तिकडे होत्या. तिकडनं दाखवल्याच्या नंतर शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की हा कोंढाणा, हा गड घ्या स्वराज्यामध्ये. आणि मग महाराजांनी जिजाबाईंना मुजरा केला की आम्ही घेतो किल्ला. तितक्याच तानाजी मालुसरे हे शब्द पाठीमागे ऐकत होते की आपण जायचं नाही, आमच्या राजानं लढायला जायचं नसतं, आणि आम्ही आमच्या मुलाच्या लग्नामध्ये मिरवायचं नसतं. की तानाजी मालुसरेंनी शपथ घेतली गेली की आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. आणि तारीख 4 फेब्रुवारी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार औरंगजेबचा सरदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेने गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंत घोरपडे बंधू होते. घोरपड नव्हती, इथं कथा जोडली गेली म्हणून आपल्या मराठ्यांचा इतिहास इथं फुटला. आणि इथे वीरमरण आलं तानाजी मालुसऱ्यांना. इथं दारावर ती पडले, लढाई मागे झाली आणि मोका मिळाला कल्याणरावचा खाली झाला. लढाई मागे चालू असल्यामुळे सैन्य पळाले आणि कल्याणरावचा मोकळा झाला. आणि मग शेलार मामा सूर्याजीनं म्हणजे ती चढलेली घोरपड नव्हती, ती यशवंत घोरपडे नावाचा मावळा होता. होय काय? त्यानं हे गड दोर घेऊन आला आणि कमलकुमारीचं अपहरण करून आलेला होता उदयभान. त्यांनी हिंदूच्या तीन मुली कैद केल्या होत्या. तेव्हा ती कमलकुमारी देवल आणि तिच्या नाचगाण्याचा कार्यक्रम कलावंतिनीच्या बुरुजावरती, इकडे कलावंतिनीचा बुरुज आहे, तर तिथे यांचा कार्यक्रम कला करण्याचा कार्यक्रम तिथे ठेवला म्हणून कलावंतिनीचा बुरुज. आणि तिकडनं तानाजी मालुसरेंनी महादेव कोळ्याच्या वाड्याला येऊन जागरण गोंधळ घातला. आणि तो गोंधळ गडावर घातला 12 वाजल्या खाली पायथ्याला. आणि नंतर तानाजी मालुसरेंनी कडा सर करून यशवंत घोरपडे पासून 800 सैनिक कापलं. तर उदयभानानं तानाजी मालुसऱ्यांवरती 80 वार केले. आणि त्यामध्ये तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली, हात तुटला आणि लढता शेला बांधला. शेल्यावर वार घेतले गेले आणि लढता इथं दारावर ती पडली. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं शिवगड झाला आणि धरतीनं आली. आणि सिंहासारखा सिंह लढला म्हणून सूर्याजीनं परतीचे दोर कापले. आणि शेलार मामानी इकडनं उदयभानूला ठार मारला आणि गड स्वराज्यात घेतला आणि इथं गंज पेटली. त्याचा संदेश राजगडाला पोहोचला. आणि मग राजगडावर जाऊन म्हटलं गेलं, शोभा पहा माझा लाडका कोंढाणा सर झाला, जावं तुम्ही आता गडाला. म्हणून महाराज म्हणाले माझा गड आला पण सिंह गेला.